कोकणात घर बंगलो बांधण्याचं स्वप्न बघताय तर आजच वैभववाडीतील आकांक्षा वास्तू कन्स्ट्रक्शनच्या कार्यालयाला भेट द्या। निसर्ग संपन्न वैभववाडी आकांक्षा वास्तू कन्स्ट्रक्शन अँड डेव्हलपर्स घेऊन आले 108 प्लॉटचा भव्य वास्तू प्रकल्प। आपला सातबारा, आपलं घर, समर्थ नगर। वैभववाडी कोंडा मार्गावर 26 एकर प्रशस्त जागेत वैभववाडीत साकारणारा पहिला निवासी वास्तू प्रकल्प। अनेक सोयी सुविधांसह परिपूर्ण असलेला एकमेव वास्तू प्रकल्प। आपल्या सातबारावर नोंदवा तुमच्या हक्काचं घर, समर्थ नगर। तुमच्या स्वप्नातलं घर आता प्रत्यक्षात उतरणार। आजच आमच्या साईटला भेट द्या। संपर्क गंगाधर केळकर 9175 40 67 64 94 22 39 46 25 आणि राजेश कुरसंगे 8850 14 11 67। देवगड तालुक्यात मंगळवारी रात्री विजांच्या कडकडाटासह पडलेल्या अवकाळी पावसामुळे शेतीचं मोठ्या प्रमाणावर नुकसान झालंय। देवगड तालुक्यात मंगळवारी रात्री झालेल्या अवकाळी पावसाचा फटका शेतकऱ्यांना बसलाय। वाळत घातलेलं पीक भिजून गेलंय। वारंवार पडणाऱ्या अवकाळी पावसामुळे देवगडातील शेतकरी हवालदिल झाले। तसेच माड बागायतींवर माकडांच्या होणाऱ्या त्रासापासून देखील शेतकरी त्रस्त झाले। संपूर्ण मळ्यामध्ये येणारी एक मुख्य पायवाट जी आहे, या पायवाटेची बांधणी करावी अशी मागणी आम्ही ग्रामस्थांच्या वतीने ग्रामसभेमध्ये ग्रामपंचायतीकडे केली होती। परंतु गेले 2 वर्ष आम्ही सातत्याने याचा पाठपुरावा करत असताना सुद्धा ही मागणी आमची पूर्ण झाली नाही। पावसाळ्याच्या दिवसामध्ये पाणी साचून मोठ्या प्रमाणात चिखल होतो, त्यामुळे शेतकऱ्यांना येता जाता वेळी खूप त्रास होतो। विशेषतः महिलांना या ठिकाणी मोठ्या प्रमाणात त्रास होतो। आता गुरांची संख्या कमी झाल्यामुळे हत्यार म्हणजे जे आपले पॉवर टिलर आहेत, हे पॉवर टिलरचा वापर या ठिकाणी शेतकरी करत असतो शेतीसाठी। परंतु ही पॉवर टिलर नेण्यासाठी सुद्धा चांगली वाट किंवा चांगला क्षेत्रस्ता या ठिकाणी नसल्यामुळे मोठी गैरसोय शेतकऱ्यांची निर्माण झाली आहे। तरी आमची मागणी आहे की जी 2 वर्ष आम्ही सातत्याने मागणी करतोय की ही पायवाट बांधण्यात यावी, तर ग्रामपंचायतीने निधी उपलब्ध करून, शासनाने निधी उपलब्ध करून ही पायवाट आम्हाला बांधून द्यावी अशी आमची शेतकऱ्यांच्या वतीने विनंती आहे। गेली 2 वर्ष तळवडे गावातील जो खार बंधारा आहे, ह्या खार बंधाऱ्याचं बांधकाम खार विभागाकडून या ठिकाणी करण्यात येत आहे। परंतु या खार बंधाऱ्याचं काम हे अपूर्ण अवस्थेत असल्यामुळे यावर्षी मोठ्या प्रमाणात भात शेती कापणी चालू असतेवेळीच अर्ध्या भात शेतीमध्ये या ठिकाणी खारं पाणी या ठिकाणी भरलेलं आहे। त्यामुळे शेतकऱ्यांचं भात कापणी करत असतेवेळी नुकसान झालेलं आहे। शासनाकडे आमची आणि खारलँड विभागाकडे मागणी आहे की यावर्षी हा बंधारा या ठिकाणी कोणत्याही परिस्थितीत पूर्ण झाला पाहिजे। जे खार बंधाऱ्याचे अधिकारी आहेत आणि कॉन्ट्रॅक्टर आहेत यांना आम्ही ग्रामस्थांच्या वतीने विनंती करतो, शेवटची विनंती समजावी आमची की हा बंधारा त्यांनी कोणत्याही परिस्थितीत या ठिकाणी तात्काळ आता भात कापणी संपल्यानंतर सुरू करून या ठिकाणी बंधारा जो आहे तो पूर्ण करून द्यावा आणि शेतकऱ्यांच्या शेतामध्ये घुसणारं पाणी आहे हे पाणी बंद करावं। त्यामुळे उन्हाळी जी शेती आमची होत असते ती उन्हाळी शेती या ठिकाणी गेली 2 वर्ष आम्हाला बंद करावी लागली, तर ती उन्हाळी शेती आम्हाला सर्व शेतकऱ्यांना करून बारमाही उत्पादन या संपूर्ण मळ्यामध्ये आम्हाला घेता येईल याची नोंद शासनाने घ्यावी। याआधी मी सांगितल्याप्रमाणे तळवडे गावामध्ये जो लाल तोंडाच्या माकडांचा नारळाच्या बागेमध्ये उपद्रव दिसतो तो आपण पाहू शकता। हे पहा की एका बागेमध्ये, एका शेतकऱ्याच्या बागेमध्ये अशा प्रकारचे माकडांनी जे शहाळी आहेत ही शहाळी फोडून नुकसान केलेलं आहे। म्हणजे मोठ्या प्रमाणात जे नारळ मिळणार होते तयार नारळ, हे तयार नारळ व्हायच्या अगोदरच माकडांनी हे नुकसान केलं आहे। अशाच प्रकारचं नुकसान या प्रत्येक शेतकऱ्याच्या बागेमध्ये झालेलं या ठिकाणी दिसून येतं। मग शेतकऱ्यांना जो वर्षभर पूर्ण नारळ असेल तो जर या ठिकाणी मिळणारा होता तो नारळ या ठिकाणी मिळू शकत नाही। त्यामुळे शेतकऱ्यांना बाजारातून नारळ विकत घ्यावे लागतात। स्वतःचे माळ असून सुद्धा या ठिकाणी शेतकऱ्यांचं अशा पद्धतीने नुकसान झालेलं असल्यामुळे मोठी हानी या ठिकाणी शेतकऱ्यांची होत आहे। शासनाकडे आमची मागणी आहे की या लाल तोंडाच्या माकडांचा मोठा उपद्रव तळवडे गावातील या नारळ बागायतील आणि भात शेतीला होत आहे। शासनाने या माकडांचा वेळीच या ठिकाणी बंदोबस्त केला पाहिजे, नाहीतर शेतकऱ्यांना या ठिकाणी जसे घाटावरती आत्महत्या करतात तसं आत्महत्या करण्याविषयी या कोकणातील शेतकऱ्यांसुद्धा पर्याय राहणार नाही। त्यामुळे या लाल तोंडाच्या माकडांचा किंवा इतर जे वन्य प्राणी आहेत डुकरासारखे या प्राण्यांचा सुद्धा शासनाने या ठिकाणी बंदोबस्त केला पाहिजे अशी मागणी शेतकऱ्यांच्या वतीने आम्ही या ठिकाणी करीत आहोत।
तालुक्याचे जे कृषी अधिकारी आहेत यांचे तळवडे गावामध्ये भात शेती मोठ्या प्रमाणात असल्यामुळे किंवा शेती मोठ्या प्रमाणात करत असल्यामुळे हे कृषी अधिकारी कृषी सहाय्यक या ठिकाणी भेट देत असतात आणि शेतकऱ्यांना मार्गदर्शन करत असतात. याचा लाभ गावातील शेतकऱ्यांनी मोठ्या प्रमाणात घेतला आहे. तसेच जे काही शासनाकडून थोड्या प्रमाणात मदत मिळते स्वरूपात याचाही फायदा शेतकऱ्यांना होतो. परंतु शेतकरी मोठ्या प्रमाणात या गावामध्ये असल्यामुळे किंवा किंबहुना कृषीप्रधान आपला भारत देश असल्यामुळे शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणात अशा ज्या वस्तू ज्या आहेत या वस्तू शासनाने उपलब्ध करून दिल्या पाहिजे. तसेच जी खत आहेत या खतामध्ये सुद्धा सबसिडी शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणात दिली पाहिजे. त्याचबरोबर भात शेती जी आहे या भात शेतीला योग्य तो दर शासनाने द्यावा अशी शेतकऱ्यांची मोठ्या प्रमाणात मागणी आहे. देवगडमध्ये मोठ्या प्रमाणात शेती केली जाते. भात शेती आहे, त्याचबरोबर आंबा बागायती शेती आहे. या संपूर्ण शेतीसाठी मोठ्या प्रमाणात इन्स्ट्रुमेंटची गरज म्हणजे हत्यारांची साधनांची गरज ही शेतकऱ्यांना आवश्यकता असते. परंतु शासनाकडून जी साधनं आहेत ती तुटपुंज स्वरूपात उपलब्ध होतात. त्यामुळे सर्व शेतकऱ्यांना याचा फायदा मिळत नाही. तर शासनाला आमची विनंती आहे की मोठ्या प्रमाणात ही साहित्य किंवा साधनं जी आहेत ही शासनाने उपलब्ध करून दिली पाहिजे. त्याचा लाभ सर्व शेतकऱ्यांना घेता येईल. आपण आहोत तळवड्या या गावात. या ठिकाणी अवकाळी पडणाऱ्या पावसामुळे मोठ्या प्रमाणात जे आहे ते शेतीचे आणि भात पिकाचे जे काही नुकसान झालेले आहे. शेतकऱ्यांनी भात कापून ठेवलेले असून त्यावर पाऊस पडून त्या ठिकाणी ते भात पूर्णतः ओलं झाल्यामुळे नुकसान झालेले आहे. या ठिकाणी आता आपल्यासोबत काही शेतकरी आहेत, त्यांच्याशी आपण जाणून घेऊया की कशा प्रकारे या ठिकाणी जे आहे ते भाताचे आणि एकंदरच शेतीचे आहे ते नुकसान झालेले आहे. काय सांगाल आपण, कशा प्रकारे या ठिकाणी जे आहे ते आपल्या शेतीचे काही नुकसान झालेले आहे, काय सांगाल? यावर्षी पाऊस अल्प प्रमाणात झाला, परंतु आता अंतिम टप्प्यात भात कापणी असतेवेळी गेले 2-3 दिवस पावसाचा या ठिकाणी जोर वाढताना दिसतो आणि काल रात्रीपासून या ठिकाणी पाऊस पडायला सुरुवात झाली. रात्री 11 वाजल्यापासून इकडे तळवडे गावामध्ये पाऊस पडला. त्यामुळे जी शेतकऱ्यांनी आमच्या भात कापणी केली होती, ती भात कापणी या ठिकाणी भिजलेली आहे. काही शेतकऱ्यांनी आपले जे कापलेलं भात या ठिकाणी झोडलेलं भात पिशव्या भरून ठेवलेल्या आहे. त्याही पिशव्या रात्री पाऊस सुरू झाल्यामुळे अचानक या ठिकाणी भिजल्या गेल्या. गवत भिजलं गेलं. त्यामुळे गुरांच्या साठी जे गवत मिळणार होतं त्याचंही नुकसान या ठिकाणी झालेलं आहे. या ठिकाणी आपली शासनाकडे काय मागणी आहे? शासनाकडे मागणी म्हणजे जो अवकाळी पाऊस मोठ्या प्रमाणात दरवर्षी होतोय, त्या अवकाळी पावसामुळे भात शेतीचं नुकसान मोठ्या प्रमाणात या ठिकाणी प्रत्येक शेतकऱ्याचं दरवर्षी होत आलेलं आहे. या भात शेतीसाठी शासनाने शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणात नुकसान भरपाई दिली पाहिजे, अशी सर्व शेतकऱ्यांची मागणी आहे. तसेच शेतकऱ्यांना अशा भात पिकाला कुठच्या प्राण्यांपासून असे नुकसान होत आहे आणि किती दिवसांपासून नुकसान होत आहे? प्राण्यांपासून नुकसान म्हटलं तर पहिल्या प्रथम या ठिकाणी जे लाल तोंडाची माकडं आहेत, याचं मोठ्या प्रमाणात नुकसान या ठिकाणी आमच्या तळवडे गावामध्ये शेतकऱ्यांना झालेलं आहे. त्याचबरोबर डुक्कर जे आहेत, हे डुक्करही या ठिकाणी मोठ्या प्रमाणात गेल्या 4-5 वर्षापासून या मोठ्या क्षेत्रामध्ये या ठिकाणी वावरतात. भात शेतीचं मोठ्या प्रमाणात नुकसान यावर्षी डुकरांपासून झालेलं आहे आणि माकडांनी तर हा उच्चादच मांडलेला आहे. कारण नदीकिनारी संपूर्ण आमची माडाची झाडं असल्यामुळे एका रांगेमध्ये माकडं जर या शेतामध्ये शिरली तर पूर्णतः माकडं ही शेवटपर्यंत जातात आणि तशीच माकडं या भातामध्ये उतरतात आणि भात शेतीचं नुकसान करतात. तर आपली याच्यापुढे शासनाकडे दरबारी काय तुमची अपेक्षा आहे? शासनाकडून काय अपेक्षा आहे? शासनाकडे अपेक्षा म्हणजे माकड या प्राण्यांचा शासनाने पूर्णतः बंदोबस्त केला पाहिजे. तर आमचं भात शेतीचं जे नुकसान आहे ते टळेलच, परंतु नारळापासून जे उत्पादन मिळणार आहे एवढ्या मोठ्या मळ्यामध्ये साधारणतः 5,000 पेक्षा जास्त माड आमच्या तळवडे गावामध्ये या क्षेत्रामध्ये दिसून येतात. जे पियाळी नदीची ही वाडातरची खाडी आहे, या खाडीलगत हे संपूर्ण माडाचं क्षेत्र आहे. या माडावरती माकडांचा मोठा प्रादुर्भाव होत असल्यामुळे मोठ्या प्रमाणात नुकसान होतं. शेतकऱ्यांना अक्षरशः 100-200 एकेका शेतकऱ्याचे नारळाची रोपं असली तरी त्यांना वर्षभर पुरेल असा नारळ मिळत नाही. या दृष्टिकोनातून या माकडांचा पहिल्या प्रथम बंदोबस्त शासनाने केला पाहिजे. त्याचबरोबर भात शेतीच्या वेळी डुकरांचा वावर पावसाळी हंगामामध्ये मोठ्या प्रमाणात या क्षेत्रामध्ये होतो. या डुकरांचा सुद्धा शासनाने या ठिकाणी बंदोबस्त केला पाहिजे. नक्कीच.
तर कशा प्रकारे शेतकरी हा जो आहे तो हवालदिल झालेला आहे. ह्या माकडांच्या त्रासामुळे, अवकाळी पडणाऱ्या पावसामुळे जो आहे तो शेतकरी मोठ्या प्रमाणात हवालदिल झालेला आहे. त्यामुळे त्यांची जी मागणी आहे शासनाकडे, प्रशासनाकडे, की योग्य ती त्यावेळी त्यांच्यावर या माकडांवर उपाययोजना व्हाव्यात आणि त्यांच्या शेतीचं कुठेतरी आहे ते नुकसान जे आहे ते थांबावं. नागेश दुकंडे, कोकण 7 लाईव्ह, देवगड. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.